अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। नवीन सरकार आलं ते कुठच्याच निवडणुका घ्यायला तयार नाहीत। मुंबई युनिव्हर्सिटीच्या सिनेटच्या निवडणुका 10 सप्टेंबरला होणार होत्या, मात्र युवा सेनेचे पॅनल 10च्या 10 जागा जिंकेल या भीतीपोटी निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या, अशी टीका युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांनी केली। यावेळी कुडाळ इथं जिल्ह्यातील पहिल्या युवासेना युनिटचं उद्घाटन करण्यात आलं आहे। पाहूयात। GSचं नेम हे जे नवीन सरकार आलं आहे हे कुठलंच निवडणुका घ्यायला तयार नाही। आपल्याला कल्पना असेल मुंबई विद्यापीठाची सिनेटची निवडणूकसुद्धा 10 सप्टेंबर रोजी होणार होती। आपल्या सिंधुदुर्गातले सुद्धा सगळी कॉलेज हे त्या मुंबई विद्यापीठाच्या अंतर्गतच येतात, पण ती सिनेटची निवडणूकसुद्धा केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवा सेनेचं पॅनल हे 10 पैकी 10 जागा जिंकेल या भीतीपोटी त्या देखील निवडणुका या पुढे ढकलण्यात आल्या। एक कोणीतरी मला वाटतं एका अपक्ष उमेदवारांनी हायकोर्टात याचिका देखील दाखल केलेली आहे, पण गेले 10 दिवसात त्या याचिकेवर साधी सुनावणी देखील घेतली जात नाही। त्यामुळे नक्की देश कुठल्या दिशेने चालू आहे ह्याचा देखील युवकांनी विचार केला पाहिजे। आणि हे सगळं पाहताच आज युवक असतील, तरुण असतील, विद्यार्थी असतील हे ठामपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडे आणि आमच्याकडे आकर्षित होताना दिसत आहेत आणि या सगळ्यांची मोड बांधण्याकरता आमचे हे दौरे सुरू आहेत। वाटतं मराठा आरक्षण असेल किंवा कुठल्याही समाजाचं आरक्षण असेल हे अत्यंत महत्त्वाचे आणि गंभीर विषय आहेत। आमचे जे शिवसेना पक्षाचे नेते आहेत, प्रवक्ते आहेत, ते अधिकृत पक्षाची भूमिका त्या संदर्भात मांडतील। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।